गोवा 365 कोंकणी खबराचित्रांत येवकार. हांव समृता खनगांवकर. पळयात खबरो विस्तारान. भारतीय वेंचणूक आयुक्त गुन्यांवकारी फाटभूंय आशिल्ली राजकारण्याचो काळ जावन गोंयांत येयल्यात. वेंचणुकेक उबो राविल्ल्या उमेदवारांची गुन्यांवकारी म्हायती आनी गुन्यांवांची वळेरी त्या त्या पक्षान प्रसिद्धी माध्यमांचेर जाहीर करची पडटली. इतलेंच न्हू, दाग नाशिल्लो उमेदवार कित्याक उबो करूंक ना ताची रजावय पक्षान दिवचे पडटले. भारतीय वेंचणूक आयोगाचो मुखेली आयुक्त सुशील चंद्रान सांगले. गोंयांत आयल्या बरोबर सगळ्यो सरकारी आनी संबंधीत यंत्रणांक मेळ्ळे आनी गरजेच्यो सुचोवण्यो दिल्यो अशें भारतीय मुखेल वेंचणूक आयुक्त सुशील चंद्रान सांगलें. राजकीय पक्षा बरोबर चर्चा करून तांच्यो सुचोवण्यो मतींत घेतल्यात. दबाव आनी तणाव विरयत वेंचणुको जावपा खातीर यत्न करतले. वेंचणुकींतल्या दरेके घडणुकेचेर बारकायेन लक्ष दवरतले अशी हमी ताणें दिली. पुराय वेंचणूक प्रक्रियेचें वॅबकास्टींग जातलें. As you are aware, the term of a state assembly in Goa is due to expire on 15th March 2022. Therefore, elections are to be held before that for 40 ACs, out of which 39 are general and one is scheduled caste constituency in the state. Election Commission of India is totally committed to conduct the forthcoming elections in a very free, fair, impartial, transparent and absolutely inducement free elections. Our endeavor is to achieve maximum participation of all voters, including new voters, women, persons with disabilities and senior citizens. During this visit, representative of 5 political parties, namely All India Trinamool Congress, Bharatiya Janata Party, Indian National Congress, Goa Forward Party and Maharashtravadi Gomantak Party came to meet the commission. The commission has taken cognizance of their views and suggestions. Another important area is that towards the impartiality and absolutely transparency is that all the polling stations in Goa will be totally webcasted. Each and every polling station will be having a facility of webcasting. And besides that, the first time that too only in Goa we have started a webcasting data analytics also with the help of IIT Goa. So that real time in monitoring will be done of the booths and we will ensure that booths should be absolutely impartial behavior by the officials. The queue management can be done through that. And if there's any unwanted person in the polling booth also, that can also be noticed in through the monitoring. One more important area is regarding the criminal antecedent of the candidates. Every voter has got a right to choose the candidate. They should be well informed. What are the credentials of the candidate? Once the nomination will be filed, if they have got a criminal record, that will be published by them in newspaper, in TV, at least 3 times. And this time, even the political parties will have to publish on their website and in the media also that this candidate is having this criminal antecedents. And so that the public should be absolutely informed about the credentials of a candidate. And they should be well informed to choose. Rather, the political parties will also have to give the reasons as to why they have chosen a person with the criminal antecedent and they could not find a clean candidate. What were the so specific about that person that they have chosen? So that is another area. So that the electorate should be absolutely, full knowledge of the candidate. After that, they can make the choice. Ultimately, it is the elector. Ultimately, it is the voter who determines the democracy. It is the total power is with that common voter, and he is the person or she is the person who will have to choose the government. लोकशाही बळिष्ठ करप ही वेंचणूक आयोगाची मोख. समाजात विशेष क्षमतेचे अपंगूळ वा दिश्टी नाशिल्ले घटक असतात. तांकांय मतदानाचो आणि मतदानातल्यान आपलो प्रतिनिधी वेचपाचो पूर्ण हक्क असता. अशा घटका खातीर ह्या वेळार जागोर झालो. जनजागृताय करपी तशेंच ईव्हीएम मशिनांच्या वापराची माहिती दिवपी लोकशायेचो रथ ह्या वाहनाक मुखेल आयुक्तान बावटो दाखोवन मोहिमेक आरंभ केलो. सांस्कृतीक कार्यावळी जाल्यो. गोवा 365 खातीर रायबंदरच्यान इरशाद शेख. आम आदमी पार्टी सत्तेर आयली जाल्यार घरपोस सरकारी सेवा दितले. सरकारी ऑफिसांनी कामा खातीर लायनीन उबे रावन अधिकाऱ्यांक पैसे खावपाची गरज पडची ना. फोन मारतकच सरकारी कर्मचारी तुमच्या कामा करपाक दारार हजर असतले. आम आदमी पार्टीचो मुखेली आणि दिल्लीचो मुख्यमंत्री अरविंद केजरीवालान गोयकारांक आपली सवी गॅरंटी दिली.
आम आदमी पार्टीन सत्तेर येयल्यार फुकट लायट, तीर्थयात्रा, रोजगार हमी ना जाल्यार बेरोजगारांक भत्तो, बायलां खातीर भत्तो, टॅक्सीवाल्यांचे कॉर्पोरेशन ही आश्वासनां अरविंद केजरीवालान ह्या आदींच दिल्लीं. आतां घर बसल्या सरकारी सेवा ही केजरीवालान सवी गॅरंटी जाहीर केली, जी दिल्ली लेगीत चालू आसा. भ्रष्टाचारी लोकांक बंदखणींत उडोवपाचें आश्वासनूय केजरीवालान दिल्लें. भ्रष्टाचार करपी दिल्लीच्या आपाच्या अन्नमंत्र्याक आमी रोखडोच काडून उडयलो, ताचेर सीबीआय चौकशी बसयली. 15 लाख गोंयकारांक 22,000 कोटीचे बजेट खूब जाले, ह्या पैशांनी बरेंच कितें करूं येता, केजरीवालान सांगलें. मेरे पास मेरा फोन नंबर काफी जनता में घूमता रहता है, सो मेनी पीपल कैन डायरेक्टली एक्सेस देयर चीफ मिनिस्टर इन दिल्ली. सो किसी का मेरे पास एक वॉइस मैसेज आया, तो उसको मैंने जब खोला तो इट वॉज अ फोन रिकॉर्ड कन्वर्सेशन बिटवीन माई फूड मिनिस्टर एंड अ राशन डीलर. उस राशन डीलर ने फूड मिनिस्टर के साथ कन्वर्सेशन को रिकॉर्ड किया हुआ था, इन विच माई फूड मिनिस्टर वॉज डिमांडिंग 5 लाख रुपीज फ्रॉम द राशन शॉपकीपर. विद इन 3 आवर्स वी रिमूव द फूड मिनिस्टर एंड हैंडेड ओवर द केस टू सीबीआई. मुझे नहीं लगता कि 75 साल 75 साल की भारत की राजनीति में इतना स्विफ्ट एक्शन अपने खुद के मंत्री के खिलाफ कभी हुआ होगा. गोवा में पैसे की कमी नहीं है, 22,000 करोड़ का बजट है गोवा में, 22,000 करोड़ कम नहीं होते. एंड अ पॉपुलेशन ऑफ जस्ट 15 लाख पीपल, 15 लाख लोगों के लिए 22,000 करोड़ बहुत होते हैं, बहुत ज्यादा. लेकिन ये पैसा जा कहाँ रहा है किसी को पता नहीं है कहाँ जा रहा है. ये सारा पैसा नेताओं की जेब में जा रहा है. अब एक एक पैसा, एक एक रुपया ये जनता के ऊपर खर्च होगा. अगर आपको पंचायत से कोई सर्टिफिकेट बनवाना है, अगर आपको रेवेन्यू डिपार्टमेंट से कुछ बनवाना है, अगर आपको ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट से कोई काम है, कोई भी काम बिना पैसे के नहीं होता. हर काम के लिए पहले चक्कर लगवाए जाते हैं, जब चक्कर लगा लगा के आदमी थक जाता है तो फिर वो किसी दलाल को पकड़ता है, दलाल को पैसे देता है और पैसे देके अपना काम कराता है. होता है कि नहीं होता ऐसे? अब ये नहीं होगा, इसको बंद करेंगे. दिल्ली में हमने बंद करके दिखाया है. दिल्ली के अंदर पेटी लेवल का करप्शन बिल्कुल बंद हो गया. आपका काम आपके घर बैठे होता है. वी हैव स्टार्टेड डोर स्टेप डिलीवरी ऑफ सर्विसेज. डोर स्टेप डिलीवरी ऑफ सर्विसेज में हमने एक फोन नंबर दिया है 1076. नेक्स्ट टाइम यहां से डायल नहीं होता, ये नंबर दिल्ली से ही होता है. दिल्ली जाएं तो आप इस नंबर को ट्राई करके डायल करके देखिएगा 1076. उस नंबर को आप डायल कीजिए, वहां से आवाज आती है दिल्ली सरकार की तरफ से कि आपको दिल्ली सरकार से क्या काम करवाना है. तो मान लीजिए आपको पानी का नया कनेक्शन लेना है, आपको बिजली का नया कनेक्शन लेना है, आपको राशन कार्ड बनवाना है, आपको ड्राइविंग लाइसेंस बनवाना है, आपको कुछ भी काम करवाना है, आप बोलिए मुझे ये काम करवाना है. तो उधर से आवाज आएगी कि आपको ये काम कराने के लिए ये डॉक्यूमेंट्स लगेंगे. आप ये डॉक्यूमेंट्स कब तक तैयार कर लेंगे? हम आपका काम करने के लिए कब आए आपके घर? वो आपसे अपॉइंटमेंट लेते हैं. अगर आप कहते हैं कि मेरे रात को 11 बजे मेरे घर आना, क्योंकि मैं तो ड्यूटी जाता हूं, रात को लेट आता हूं, रात को 11 बजे भी दिल्ली सरकार से कोई कर्मचारी आपके घर आएगा, अपने साथ फोटोकॉपी मशीन लेके आएगा, आपके डॉक्यूमेंट्स की फोटोकॉपी लेगा, आपको एक रिसीट देके जाएगा और आपका जो भी डॉक्यूमेंट है वो आपके घर एक हफ्ते के अंदर बाय पोस्ट पहुंच जाएगा. आपको कोई छुट्टी लेने की जरूरत नहीं है, कोई लाइन में लगने की जरूरत नहीं है, कोई दलाल को पकड़ने की जरूरत नहीं है. डोर स्टेप डिलीवरी ऑफ सर्विसेज है, आपके घर आके सारा काम दिल्ली सरकार करती. गोवा 365 पणजीच्यान अमर चावारिया. पोरण्या गोंयच्या आंदोलनाचो हुलोप वाडपाक लागला. आंदोलनाची कीट कळंगुटे पावल्या. कळंगुटे फादर पॉली लोबोच्या फुडारपणा खाला जाहीर सभा जाली. थंयचे समाजीक वावुरपी आनी गोंयभराच्या वेगवेगळ्या वाठारांतल्यान लोकांनी एकठांय येत बेकायदेशीर बांदकामां विरोधांतल्यान सत्याग्रहाक तेंको उक्तायलो. ओल्ड गोवा हेरिटेज सायटीचेर चालू आशिल्लें बांदकाम मोडून उडोवचें म्हण म्हयनोभर जालो आंदोलन चालू आसा. थंय येवन लोक सत्याग्रहाक तेंको दितात. आतां हो हुलोप पातळपाक लागला. बुधवारा कळंगुटच्या लोकांनी ओल्ड गोवा बांदकामा आड निशेध करपाक सेंट आलेक्स चर्ची कडेन मिरवणूक काडली. सोडचें ना रे सोडचें ना, मोडले बगर सोडचें ना, घोषणांनी कळंगूट दणदणावन सोडलें. पळया. आमची ओल्ड गोवा म्हणल्यार
हेरिटेज साइट आनी थंय हें इलिगल कंस्ट्रक्शन हाडलां तें डेमोलीश जावंक जाय. देखून आयज आमी हो आवाज काडटा आनी सरकाराक सांगूंक सोदता की जें कितें ताणें केलां तें वायट, ताचेर आमी निशेध मारता आनी हो आमचो आवाज ताचे कडेन पावतलो आनी हो लोकांचो उलो आयकून आमचो सरकार फुडलीं पावलां मारतलो असलें आश्वासन दिता. कळंगूटकारांनी हांगासर इलिगल कंस्ट्रक्शन जे आमच्या वर्ल्ड हेरिटेज सायटान ओल्ड गोवा जुने गोवे हांगासर जाला त्याच्या बद्दल ही निशेध आनी हो सपोर्ट दाखयला म्हणून तुमचे खूब खूब हांव आभारी आसा. आनी म्हाका दिसता की असोच सपोर्ट गोंयकारांच्या गोंया भर असो जातलो आनी हो पयली ही मिटींग आसा. म्हजी एक व्हडली भंय आसा खंय तरी आज पळयलें जाल्यार वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट सायट जो आसा ओल्ड गोवा हांगासर हांगा सगळें इलिगल कंस्ट्रक्शन करून अशे वारसा हक्क स्थळां जीं आसा हीं स्थळां कितें तरी काबीज करपाचो व्हडलो एक षडयंत्र चल्ला काय तशेंच म्हाजो भंय आसा. गोवा 365 खातीर कळंगूटच्यान संदीप कामुलकर. घेवया एक ल्हानसो विसो. विसा उपरांत येवकार पळया फुडल्यो खबरो. डिकॉस्टा हावस हो एक उत्तम टीमवर्क. दिग्दर्शकाचें नांव जालाच पूण ह्या सिनेमाचे पुराय टिमीकय ताचें श्रेय दिवपाक जाय दामोदर मावजान सांगले. ते खातीर ताणें एक म्हणीची याद करून दिली. फेस्त करता गांव पिर्जेतीचें नांव. हिंदी सिनेमा परसय गोंयच्या कलाकारांनी उजवो अभिनय केला अशा उतरांनी दामोदर मावजान डिकॉस्टा हावस सिनेमाचे टिमीक पोटभर तोखणाय केली. डिकॉस्टा हावस ह्या गोंयच्या कोंकणी सिनेमाचो प्रिमियर मडगांव जालो. गोंयचो ज्ञानपीठ पुरस्कार जैतिवंत साहित्यीक दामोदर उर्फ भाई मावज्याचो ह्या खिणांक भोवमान केलो. तशेंच ताचे आनी विजय सरदेसायचे हस्तुकी सिनेमाचे टिमीचें कौतूक जालें. निर्माती दोतोर प्रमोद साळगांवकार आनी दिग्दर्शक जितेंद्र शिकेरकारय हजर आसले. निकत्याच जाल्ल्या 52व्या इफ्फीत ह्या सिनेमान गोंयचें प्रतिनिधित्व केलां. समाज कसो दिसता आज जे कितें समाजांत चालता त्यो होल स्टेट
डिफ्लेक्शन बिफोर इलेक्शन हे जे चालू आहे हे सगळे जे डिफ्लेक्शन समज आणि हे पळोवपाची गरज आहे. कोंकणी मनीस आणि गोंयकार आणि एकवटान एक गोंयकार वाचा सरकार हाडपा खातीर तो सगळे समाजाक घडून घेऊन फुडें वचूंक शकता असो समाज हे असो सरकार फुडें येवपा खातीर एक बरी टीम म्हणून घेवपाची गरज आहे. गोवा 365 खातीर मडगांवच्यान संदीप तुयेकार. गोंय बुद्धीबळ संघटनेन मुखेल पदा खातीर 4 उमेदवारांक अपात्र थारयले म्हण किशोर बांदेकारान केल्ली कागाळ अपील प्राधिकरण आनी अखिल भारतीय बुद्धीबळ महासंघान भायर मारली. दरेका तालुक्यातली एका परस चड उमेदवार वेंचणुकेक उबे रावपाक शकनात असो नेम ना अशें किशोरान सांगले. आयकात. That in the general body meeting there was a change and only one person from each taluka could stand. So that was proven to be totally wrong. There was no such amendment made in the general body meeting in 2017. And further now we had gone to All India Chess Federation Ethics Commission where they have after deep study and hearing all the parties they have come to the conclusion that what we have said is right. There is no change in the constitution and even two people can stand for two different posts from one single taluka. So now after that it has gone to appellate committee and appellate committee also decision has been same that what ethics commission has decided is fully correct and 100% correct and they have been directed to take the elections. आमचो G7 एक ग्रुप आहे जो मेजॉरिटीन आहा चॅसाच्या त्याचा अध्यक्ष म्हणून हा इथून आशिल्लो आमच्या इलेक्शन प्रोसेसात बट जे किशोर बांदेकर जो ग्रुप आहे त्यांच्यानी इलिगल हे करून त्यांच्यानी आपल्या हातीने हे सगळे दौरले आणि आता आम्ही AISFL आम्ही ज्यांना आम्ही आता आमचे अपील घातले पहिले म्हणजे एथिक्स कमिशनान घेतले त्यांना आम्ही जिंकले आमच्या फावरा राहिले सगळे मागीर परते तेजे फुडें एथिक्स कमिशन तेंच्यांनी चॅलेंज केली एपेलंट बॉडीक केले ते AISFL थंय आम्ही जिंकले आणि आमकां आतां ऑर्डर आयल्या एज पर ऑर्डर एथिक्स कमिशनाची जी ऑर्डर आशिल्ली की इलेक्शन परते घेवपाचे 4 पोस्टां खातीर ज्या पोस्टाक इलेक्शन तेंच्यांनी करपाक दिवं ना ते 4 पोस्ट म्हणजे प्रेसिडेंट सेक्रेटरी ट्रेजरर आणि जॉयंट सेक्रेटरी. सो आतां आम्ही परते मागतात तुमचे कडेन की इलेक्शन प्रोसेस सारखो करचो आणि 4 पोस्टाक इलेक्शन घेवचे आणि ते आता AISFL डायरेक्शना प्रमाणे जातले. कित्याक लागून जाऊंक ना तेंच्यांनी सगळे इलिगल हे करून इलिगल सगळे तेंच्यांनी इरेग्युलरिटीज करून तेंच्यांनी सगळे हे प्रोसेस तयार केल्लो जे आमचे फॉर्म आसा ते लिगल न्हू म्हणून आमचे भायर दवरिल्ले पण ते तसे नाशिल्ले सारखे प्रोसेस आम्ही एज पर द बायलॉस अँड कॉन्स्टिट्युशन ऑफ द GCA प्रमाणे आम्ही फॉर्मां भरिल्ली आणि त्याप्रमाणे आमचे जे अपील आणि आमचे जे हे आसा ते AISFL सगळे मान्य करून घेतले आणि साधारण 1-2-3 हियरिंग झाले पहिली एथिक्स कमिशनान परते झाले आणि तिंका आम्ही म्हणजे AISFL तिंका खूप चान्स दिलो ऑलमोस्ट एक हियरिंग तिचे 15 दीस घेतले सबमिट करपाक रिपोर्ट आणि ते रिपोर्ट सारखे सबमिट करपाक पावले ना आणि त्याच्यामुळे ही सगळी आसा ती सत्याचा विजय म्हणता तो झाला आहे आणि आमकां GCA इलेक्शन परतो या 4 पोस्टाक घेवचो लायक तो आता प्रोसेस आता तिंका कंपलसरी करचो पडटलो. आणि आयचे कोंकणी खबराचित्र हांगा सोंपता. कोविडाचे फाटभुंयेर घेयात जतनाय वापरुया मास्क दवरुया सोशल डिस्टन्स आणि सांभाळुया भलायकी. मेळुया परत फाल्यां ह्याच वेळार पळोवपाक गोवा 365 मोग आसचो.